नमस्ते, मी मिश्र डाळीचे वडे बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. आणि याच्यामध्ये आहे ना, तुम्ही डाळीमध्ये कांदा कापून मस्त चिरून टाकलात ना तरी पण चालेल, वडे छान होतील. 1 वाटी मसूरची डाळ आहे, 1 वाटी तुरीची डाळ आहे, 1 वाटी उडदाची डाळ आहे, 1 वाटी चण्याची डाळ आहे. आणि याच्यासाठी हे वाटी आहे ना, ही एक वाटी झाली आहे ना भरून, ती मी ही छोटी वाटी 1 वाटी घेतलेली. ही 1 वाटी छोटी आहे. ही 1 वाटी भिजायला ठेवलेली डाळ, ती भिजून आहे ना 4 तास मी भिजायला डाळ ठेवलेली. 4 तासामध्ये ही अशी 1 वाटी भिजून झालेली आहे. आता याच्यासाठी आहे ना, हे 2-3 मिरच्या घ्यायची, असे बारीक चिरायची, तुकडे करायचे. म्हणजे मी हे मोठे तुकडे का केले, आपण पण असंच करायचं, कारण आपल्या घरामध्ये लहान मुलं जर खाणारी असतील ना तर असे मिरचीचे तुकडे करायचे, कारण ते मिरचीचे तुकडे आपल्याला काढता येतात. त्याच्यासाठी हा हिंग घ्यायचा आहे अर्धा चमचा, हे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, हे जिरं आहे 1 चमचा, हे अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा, ही हळद घ्यायची आपल्याला 1 चमच्यानं अर्धा चमचा, आणि थोडीशी कोथिंबीर आहे. हे तळण्यासाठी तेल आहे. आता आपल्याला हे आहे ना, हे डाळी आहेत ना सर्व, हे बिना पाण्याने वाटून घ्यायचे आहेत मिक्सरला. हे डाळीमध्ये वाटायला आहे ना पाणी नाही घ्यायचं आहे. मी छोटी 1 वाटी घेतलेली डाळ, ही भिजून आहे ना अशी मोठी 1 वाटी झाली. म्हणजे जसं आपल्याकडे फॅमिली जास्त असेल ना तर आपण जास्त बनवू शकता, पण 4-5 तास डाळ आहे ना पहिली भिजत ठेवायची. अशा सर्व डाळी आहेत ना वाटून घ्यायचे. काही 2 डाळी आहेत ना, हे मी पहिले वाटून घेते, कारण का माहिती आहे का, एकदम सर्व वाटायला आहे ना भांडं छोटं आहे त्याच्यासाठी. हे असं वाटून घ्यायचं, आणि असं वाटगं वगैरे भांडं घ्यायचं आपण, त्याच्यामध्ये सर्व पीठ काढायचं. म्हणजे एकदम बारीक नाही वाटायचं. असे सर्व डाळी आहेत ना पाणी न घेता आहे ना असं वाटायचे. हे पण आहे ना अशी बारीक वाटून घ्यायची, म्हणजे एकदम बारीक नाही वाटायची. मस्त अशी वाटून घेतलेली आहे डाळी सर्व. सर्व डाळी वाटून एकत्र करायचे असे. आपले डाळी सगळे वाटून छान झालेले आहे. आता मी काय करते, हे आता बाकीचे जेवढं साहित्य आहे ना ते याच्यामध्ये मिक्स करते. हे मिरचीचे तुकडे आहे, हे जिरं आहे, हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, हळद आहे, हा हिंग आहे अर्धा चमचा टाकायचा, ही कोथिंबीर आहे ही पण त्याच्यामध्ये टाकायची. आणि आता त्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ कसं अंदाजाने टाकायचं, आणि सगळं मिक्स झाल्यावर आहे ना आपल्याला कळत नसेल ना अंदाज, तर मीठ टाकल्यावर आहे ना सगळं मिक्स केल्यावर चाकून बघायचं, आळणी असेल तर परत टाकायचं. आता हे सर्व आहे ना मी मिक्स करून घेते. चमच्याने मिक्स करायचं, आणि वडे पण आहे ना चमच्यानेच सोडायचे, कारण का माहिती आहे का, ते हाताला चिपकतात, कारण ते आपल्या हातावर सुद्धा वडे म्हणजे थापायला नाही येणार. कारण त्याच्यामध्ये चिकट डाळ आहे ना ती उडदाची असते, त्याच्यामुळे ती हाताला चिपकते. गॅस पेटवून मी तेल पण तापत ठेवलेलं आहे. हा विडाचा तवा आहे, आपल्याकडे तवा असेल ना विडाचा तर त्याच्यामध्ये तुम्ही असं तळू शकता. आता तेल तापलं आहे, याच्यामध्ये आहे ना 2 चमचे आहे ना मी मिश्रणामध्ये टाकते. असे मिश्रणामध्ये 2 चमचे टाकायचे, आणि हे मिश्रण आहे ना तेलाचं असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, तेल खेचलं जात नाही वड्याला. हे असं पाणी घ्यायचं, असं एका भांड्यामध्ये असं थोडं पाणी घ्यायचं, हात पूर्ण असं ओला करायचा, आणि आहे ना हे असं थोडं थोडं आहे ना असं पीठ घ्यायचं, आणि असे बोटावरच आपण असे छोटे छोटे वडे करून असे तेलामध्ये सोडायचे. कारण ते आहे ना आपण हातावर पण थापू शकत नाही, आणि प्लास्टिकवर सुद्धा नाही, कारण ते पीठ आहे ना एकदम मऊ झालेलं असतं डाळीचं.
असे आपण मस्त आहे ना छान डाळीचे वडे असे मस्त बनवू शकता. भरपूर पण बनवायचे आणि मस्त करून खायचं. जेवढे राहतील ना तेवढे तेलामध्ये सोडायचे. वडे असे आहे ना आपणच असे सुटतात पण चांगले असे आपोआप, म्हणजे असे पोवायला लागतात तेव्हा आपण ते फिरवायचे. आपण कोथिंबीर जास्त टाकली तरी चालेल, कारण का माहितीये का मला आज कमी भेटली कोथिंबीर, कुठे मसालाच भेटला नाही म्हणून मला थोडीशीच कोथिंबीर भेटली म्हणून मी ती टाकली. त्या वड्याला कलर आला ना गोल्डनचा, मग आपण काढायचे. म्हणजे आपले मस्त छान वडे झालेले आहे. असे सर्व आहे ना तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. मिश्रणामध्ये तेल टाकलं ना मग वड्यामध्ये आहे ना तेल राहत नाही. बघा कसे सुके सुके एकदम झालेत आहे. तेल अजिबात सुद्धा वड्यांना लागलेलं नाहीये. आता मी अशी सर्व करून घेते आणि तुम्हाला दाखवते. मिश्र डाळीचे वडे छान झालेले आहे. असे तुम्ही पण बनवा मस्तपैकी. हे चहा बरोबर पण खाऊ शकतात, भाताबरोबर जेवणाबरोबर पण खाऊ शकता. आणि आपण खोबऱ्याची चटणी बनवून आहे ना त्याच्याबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. आता तुम्हाला मी एक वडा तोडून दाखवते. बघा मस्त छान झालाय. असे तुम्ही पण बनवा.